भारी कांदारे चगला चांदा तते न देखिले लुहरे आखि हे जाउछि अंधारे चगला चांदा तते भाबी देले राति सारा मते तते भाबी देले राति सारा मते हौनी जमानी दरे चगला चांदा दिन रे सरुज राति रे तू जन्हा आहा कि सुंदर तो कला बदन दिन रे सरुज राति रे तू जन्हा आहा कि सुंदर तो कला बदन एमिति बांधिछु तो भाव बंधन मन रे महकी तुलसी चंदन तो बिना दिने मु बंची पारिबिनी तो बिना दिने मु बंची पारिबिनी करिबो नाही छंदरे चगला चांदा तते देखी देले खुशी रे मते लागुचे भारी कांदरे चगला चांदा दिने के दे देना जीवन आयुष एंतुड़ी रुजुई मसाणी रे शेषा दिने के दे देना जीवन आयुष एंतुड़ी रुजुई मसाणी रे शेषा जन्म मरण मझिरे निश्वास को जमा नाही रे विश्वास तबु तो मते कांधारे चगला चांदा तते देखी देले खुशी रे मते लागुचे भारी कांदारे चगला चांदा तते न देखिले लुहरे आखि हे जाउछि अंधारे चगला चांदा तते भाबी देले राति सारा मते तते भाबी देले राति सारा मते हौनी जमानी दरे चगला चांदा नमस्कार श्रोता बंधु मु आपणकर सिंगर सीमा आज सम्मान स्टूडियो रे एसएस क्रिएशन पाई गोटे सुंदर भजन टीए रेकर्डिंग कली तार संगीत निर्देशना देइछंती सर सानू मल्लिक संगीत को लिखिछंती अरुण मंत्री जदि आपण माननकु मो गीतटी भल लागे एसएस क्रिएशन यूट्यूब चैनल को आपण माने लाइक शेयर एंड सब्सक्राइब करिवे। नमस्कार।